तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी आडाळी स्थानिकांनी तातडीनं जमिनी दिल्या पण रोजगार काढला, घोडं कुणामुळे अडलं, खो कोणी घातला हे पण समोर आलं पाहिजे असं मत काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी व्यक्त केलं आहे. ते उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आता जो लॉंग मार्च होता तो आडाळी MIDC मध्ये रोजगाराच्या संधी तरुणांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी होतं. गेल्या 10 वर्षामध्ये या आडाळी MIDC ची घोषणा झाली, त्यानंतर एका वर्षामध्ये तिथल्या जनतेने जमिनी सरकारच्या ताब्यात दिल्या. एवढ्या तातडीने जमिनी देण्याचा प्रकार आपल्या कोकणामध्ये होताना दिसत नाही, परंतु आडाळीमध्ये हे झालं. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये तिथे काही एक रोजगार तिथे आजपर्यंत निर्माण झालेला नाही. मला एवढंच सांगायचं आहे की हा रोजगार का निर्माण झाला नाही, काय कुठे अडलं, कुठे घोडं पाणी खात आहे. ज्या काही हल्लीच्या काळामध्ये ऍडव्हर्टाईज निघाली, की ऍडव्हर्टाईज निघाल्यानंतर त्यांच्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर याला खो घालण्याचं काम कोणी केलं हे सुद्धा जनतेला समजलं पाहिजे. कारण एखादा उद्योग येतो, सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. सत्तेत बसणाऱ्या लोकांनी कुठेतरी काहीतरी आडकाठी आणली तर ते कामं होत नाही. तर सत्ताधारी लोकांना, आम्ही आज सत्तेत नसलो, सत्ताधारी लोक इथे आहेत, तर मला सगळ्यांनाच विनंती आहे, सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांना, एखादा जिल्ह्याच्या विकासाचा एखादा प्रकल्प होत असेल तर त्याला सगळ्यांनी एकजुटीने सामोरे झालं पाहिजे. पायात पाय घालून तो ओढण्याचा प्रयत्न करता कामा नये. मला दुःख एवढ्याच गोष्टीचं होतं की आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 मंत्री सत्तेमध्ये आहेत. ते सत्तेमध्ये 4 मंत्री असताना हा एवढ्या हजारो संख्येच्या लोकांना लॉंग मार्च काढावा लागतो, हे जिल्ह्याचं दुर्दैव आहे. काल 2 दिवसामध्ये ज्या घोषणा झाल्या, हा लॉंग मार्च निघणार हे कळल्यावर ज्या घोषणा झाल्या त्या अगोदरच झाल्या असतं तर हा लॉंग मार्च करण्याचं आणि ह्या उन्हामधून या आमच्या महिला भगिनींना आणि तुमच्यासारख्या सगळ्या मंडळींना हा लॉंग मार्च काढावा लागला नसता पावसात आणि उन्हामध्ये. तर माझी एकच विनंती आहे की रस्त्यावर लोकांनी उतरल्यानंतर तुम्ही जागे होऊ नका. तुम्ही फक्त सत्तेच्या जे काही तुम्हाला मिळणारं फळ आहे त्याच्यामध्ये मशगूल राहू नका. सत्ता येईल जाईल, परंतु जेव्हा तुम्ही शाश्वत काम कराल, मला या गोष्टीचं अजून दुःख आहे, गेल्या 25-30 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये 500 लोकांना रोजगार शाश्वत मिळेल असं रोजगार या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला नाही. तर सगळ्याच नेत्यांनी आणि सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सत्तेत सहभागी असणाऱ्या सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तर यापुढे तरी हा एवढा मोठा लॉंग मार्च बघून या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या प्रकल्पाला विरोध न करता तो जिल्ह्याचा प्रकल्प कशा पद्धतीने पूर्ण होईल. आज गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोक नोकरीला जातात. त्यात का जातात? या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी नाही. ते नोकरीची संधी या आघाडीच्या माध्यमातून लोकांना होऊ शकते. आज गावकरनी सांगितलं की जाणारा जो तरुण किंवा तरुणी असते ती घरी येईपर्यंत आई वडिलांच्या जीवात जीव नसतो. जीव घेणं प्रवास करून ते आज गोव्यामध्ये नोकरीला जातात. त्यांना इथेच नोकरी मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे. आणि आता या लॉंग मार्च काढल्यामुळे किंवा काढण्याची घोषणा केल्यामुळे ज्या काही घोषणा 2 दिवसात पाऊस पडतोय घोषणांचा, त्या घोषणा मूर्त स्वरूपात यायला पाहिजे, नाहीतर त्या घोषणा अशाच घोषणा राहतील. त्यामुळे मी विनंती करतो, या घोषणा मूर्त स्वरूपात आणा, एवढीच विनंती करून मी माझे 2 शब्द पुरे करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.